म्हणजे फर्स्ट ब्लॉग आहे हा, जो आपण आयफोन मध्ये शूट करतो. किती आहे तू? पेट्रोलला पैसे शोधतोय. अरे बघ पेट्रोलला पैसे देतोय शिव. बाबांना दे. फायनली पोहोचलोय दादरला. गर्दी बघा, शनिवार आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो कोकणी सुयोग्य चॅनलवर. तर थोडी तब्येत डाऊन आहे, तर आज चाललेलो आपण दादरला दीपोत्सव. तर दीपोत्सवला चाललो आहे. एक ॲक्टिव्हा आणि भाऊजींची कार घेऊन चाललेलो आहे सर्व फॅमिली. तर बघूया, तर डायरेक्ट दीपोत्सवचा प्लॅन आहे. मग थोडा डिनर बाहेरच. तर निघूया आता. मम्मी आणि ऋतू गेले ताईकडे, तर निघूया. आणि आता हा फर्स्ट ब्लॉग आहे जो आपण आयफोनमध्ये शूट करतो. कारण की मम्मीने आणि ऋतूने गिफ्ट दिलेलं आहे या दिवाळीला, लक्ष्मीपूजेच्या दिवशी. त्याचा ब्लॉग नाही करता आला कारण की थोडी तब्येत डाऊन असल्यामुळे. आणि आपल्या हे फोन घ्यायचं काम म्हणजे आपल्या फोनला परत लाईन आली, त्याच्यामुळे घेतलेलं आहे. तर चल निघूया आता. आम्ही ॲक्टिवा कॅन्सल करून चाललोय. आम्ही चौघं इकडे करून झालेलं आहे. मम्मी इकडे आहे आणि इकडे पुढे कोण आहे? पिलो. ओके ओके ओके. भाऊजी ड्रायव्हिंग. चला, कोणीकडे चाललंय का? आयफोन मध्ये गोरी दिसते बाय. ऑलरेडी मी गोरीच आहे, पण ते कसं तुला पप्पा हसले बघ. पप्पा बरोबर ना? प्रश्नच नाही. घाटकोपर टू डायरेक्ट दादा. हा, बस गेली साईडनी. साईड बोल. बसला साईड बोल. शिवशिकेची गाडी येते साईड. सगळ्यांना साईड व्हा. नवीन आयफोनचं उद्घाटन पहिल्या ब्लॉगनी झालेलं आहे. तर बघूया या ब्लॉगमध्ये किती मी गोरी दिसते. त्याहून माझा भाऊ किती गोरा दिसतो. ह्याच्यावर मीम टाकायला पाहिजे मला. चला, आपले जर्नी स्टार्ट झाले. पुढे बघायचं. आता किती आहे तू? पेट्रोलला पैसे शोधतोय. अरे बघ पेट्रोलला पैसे देतोय शिव. बाबांना दे. बाबांना दे. आई घे पैसे घे. पेट्रोल भर. पेट्रोल भरू याचं किती रुपये? 500 1 रुपयाचं पेट्रोल. 82 रुपये. किती? अजून दे. अजून पेट्रोलला पैसे भेटतायत का? आहेत का? अरे बापरे, बस झाले. पाठ दुखेल नाही तर पडशील. का करतो पप्पा? ते ब्रेक हे पप्पा पकडा तो हँड ब्रेक वर पाठी घेते. चंपा जिथे काय पप्पा? फिनिक्स मॉल. काय? चांदीची कोर. वाव, पप्पा अशी शिकवतात ना त्याला, तू काहीतरी बोलतोस. बोलते स्टार. पप्पा काय शिकवतात ते फक्त सांग. फिनिक्स मॉल. फिश मॉल नाही. कुठला पप्पा? पप्पा कुठला मॉल आहे? फिनिक्स. तुम्ही नाही हो. त्यांनी सगळं आकाशातले तारे दाखवले. पापा बोल. बापा कोणाचं काय काय नावाचे बरं वाटलं होतं. आई. ओके. कोण आहे पिलू? मी. बाय. कोण? बाय. फायनली पोहोचलोय दादरला. गर्दी बघा, शनिवार आहे.
पिल्लूला भूक लागले की तुला? पिल्लू मम्मी खाते ना? किती लाट्स काय करतो रे? काय गर्दी आहे रे इथे, पुढे नावाचं म्हणत नाही. गर्दी आहे ना. दोघ जण गाडी लावून आलेत, पप्पा आणि भाऊजी. आता बघू आतमध्ये एंट्री मारायची. दरवर्षी असतो दीपोत्सव छान प्रकारे. शुभ दीपावली. नुसती फोटोग्राफी, नुसती फोटोग्राफी, फोटोग्राफी, फोटोग्राफायला सज्ज. लाईन लागले इथे ना. हा काढूया ना फोटो. बलून भेटले हे दे ना त्याच्या हातात. गेलो गेलो. फुलला आलाय. त्याला ना हे करायला पाहिजे. तर पोटपूजा करून काय जाऊ आहे. जाम गर्दी. आणि किती वाजले? 12:15 झालेत. तेव्हा आम्ही झोप आले. तर आता पोचू घरी 5 ते 10 मिनिटात. तर हा ब्लॉग आता आपण इथेच 10 मिनिटं नाही इथंच एंड करायचं आहे. एंड करू. आणि कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन ब्लॉग. बाय बाय.